6वी इतिहास स्टेट बोर्डमधला पुढचा टॉपिक आहे बघा, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. तर याच्यामध्ये सुरुवातीला जर बघितलं तर वेगवेगळ्या धर्माबद्दलची माहिती आहे. तर वेगवेगळ्या धर्माबद्दल माहिती घेण्याची वेळ का आली, तर धर्मामध्ये फूट कशी पडली किंवा हिंदू धर्मामधलं दोष काय दिसू लागल्यानंतर वेगळं धार्मिक प्रवाह कसं निर्माण झालं. तर ह्याच्यामध्ये बघा, वर्णव्यवस्था निर्माण झाली आणि त्या वर्णव्यवस्थेमुळं उच्च नीच किंवा विषमता निर्माण झाली किंवा ब्राह्मण श्रेष्ठ बाकीचे कनिष्ठ अशी व्यवस्था निर्माण झाली. याच्यामधूनच वेगवेगळं धार्मिक प्रवाह निर्माण झाला आपल्याला दिसून येतात. तर ह्याच्याबद्दल हा जो काय पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये त्याच गोष्टी दिल्या आहेत. तर लक्षात घ्या, शिवपंथांचा असतो तो शैव, तर विष्णू भक्तांचा असतो तो वैष्णव. लक्षात ठेवायचा आहे बेसिक आहे. शिव म्हणजे शैवपंथ, शिवांची भक्ती करणारे, आणि विष्णूची भक्ती करणारे म्हणजे वैष्णव. त्याच्यानंतर जर बघितलं तर इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये धर्माचा विचार मांडण्याचा प्रयत्न झाला आणि वेगवेगळं विचार प्रवाह निर्माण झालं. पुढं जाऊन जर आपण बघितलं तर वेगवेगळं नवीन धर्म प्रस्थापित झालं. तर त्यातला पहिला धर्म आहे, जुना धर्म जर बघितला तर जैन धर्म हा प्राचीन धर्मापैकी एक धर्म मानला जातो. तर जैन धर्म हा अहिंसा या तत्वावरती आधारलेला आहे. तर अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलं गेलं आहे. जैन धर्मामध्ये जे काय धर्मज्ञान ज्याला मिळतं त्याला म्हणलं जातं तीर्थकर, आणि ह्याच्यामध्ये एकूण जैन धर्मामध्ये 24 तीर्थकर होऊन गेलेत. त्यातलं 24वा जर बघितलं तर जे काय वर्धमान महावीर हे आहेत ते जैन धर्माचे 24वे तीर्थकर होत. ठीक आहे, तर एकूण तीर्थकर 24 आणि त्यातलं शेवटचं बघितलं तर महावीर वर्धमान किंवा वर्धमान महावीर. तर त्यांच्याबद्दल जर बघितलं तर इसवी सन पूर्व 599 ते इसवी सन पूर्व 527 हा त्यांचा काय जीवनकाल आहे. तर त्यांचा जर जन्म जर बघितला तर आजचं जे बिहार आहे तर त्या बिहार राज्यामध्ये त्या काळी व्रज्जी नावाचं एक महाजनपद होतं, आणि त्या व्रज्जी महाजनपदाची राजधानी होती वैशाली, आणि वैशाली नगराचा भाग असलेलं एक कुंडग्राम. तर कुंडग्राममध्ये महावीर वर्धमान यांचा काय झाला आहे, वर्धमान महावीरांचा जन्म झाला आहे. त्यांच्या आईचं नाव होतं सिद्धार्थ, तर त्यांच्या पित्याचं नाव होतं सिद्धार्थ, तर आईचं नाव होतं त्रिशला. तर लक्षात घ्या, सिद्धार्थ हे नाव आपल्याला गौतम बुद्धाचं दिसून येतं, जे की वर्धमान महावीरांच्या वडिलांचं नाव आहे, आणि त्रिशला हे त्यांच्या आईचं नाव होतं. तर वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घरादाराचा त्याग केला. 12.5 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, आणि हे ज्ञान प्राप्त झालं ते केवल किंवा विशुद्ध स्वरूपाचं होतं, म्हणून वर्धमान महावीरांना केवली असं देखील म्हणलं जातं. तर ज्ञान मिळवणं म्हणजे काय, तर लक्षात घ्या, जे काही शरीराला सुखकारक गोष्टी आहेत किंवा त्रासदायक गोष्टी आहेत, म्हणजे पीडा असेल किंवा सुख असेल, त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होऊ न देणं म्हणजे विकारांवर विजय मिळवणं. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जिन म्हणजे जिंकणारा असं त्यांना म्हणलं जातं. ठीक आहे, पुढं जर बघितलं तर जिन शब्दापासूनच जैन हा शब्द तयार झाला आहे, म्हणून विकारांवर विजय मिळवणारं महान वीर म्हणून वर्धमान यांना महावीर असं म्हणलं जातं. ठीक आहे, तर महावीर. ज्ञानप्राप्तीनंतर लोकांना धर्म समजावून सांगण्यासाठी त्यांनी सुमारे 30 वर्ष उपदेश केला, आणि त्यांनी कोणत्या भाषेचा वापर केला आहे धर्माचं ज्ञान सांगण्यासाठी, तर अर्धमागधी या स्थानिक भाषा किंवा लोकभाषेतून त्यांनी लोकांसोबत संवाद साधलेला दिसून येतो आपल्याला. त्यांनी सांगितलेला धर्म शुद्ध आचरणावरती भर देणारा होता. तर त्याच्यासाठी त्यांनी पंचमहाव्रत आणि त्रिरत्न याचा काय केला आहे, वापर केला आहे. तर लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थकराच्या ज्या सभा व्हायच्या त्याला समवसरण असं म्हणलं जातं. लक्षात घ्या, समवसरण कशाला म्हणलं जातं, तर लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थकरांच्या ज्या सभा होत त्याला समवसरण असं म्हणलं जातं. आणि ते कशामध्ये असत, अर्धमागधी भाषेमध्ये असायचं, आणि हे समतेवर आधारलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्व वर्णातील लोकांना प्रवेश असे. पुढं जर बघितलं पंचमहाव्रते, तर 5 नियम होतं त्याला पंचमहाव्रते म्हणलं जातं. ते कोणतं, तर अहिंसा म्हणजे जीवाला दुखापत कोणत्याही वेळेला असं वागायचं नाही किंवा हिंसा करायची नाही. सत्य म्हणजे वचन आणि कृती खरेपणाची असायला पाहिजे. स्थेय म्हणजे चोरी असती, आणि अस्तेय म्हणजे काय करायचं, तर चोरी न करणं. ठीक आहे, त्याच्यानंतर अपरिग्रह बघा, मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो, असा साठा न करणं म्हणजेच अपरिग्रह. आणि शेवटचं पंचमहाव्रत आहे ब्रह्मचर्य. तर शरीराला ज्या काही सुखकारक गोष्टी आहेत त्याचा त्याग करायचा आणि व्रतांचं पालन करणं म्हणजे ब्रह्मचर्य. पुढं त्यांनी त्रिरत्न सांगितले. त्रिरत्न कोणते आहेत, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य. तर ही 3 तत्वे त्यांनी सांगितली, त्याला त्रिरत्न म्हणलं जातं. तर सम्यक म्हणजे संतुलित. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं तर सम्यक दर्शन काय, तर जे काही तीर्थकर आहेत त्यांच्या उपदेशातील सत्य जाणून त्यावरती श्रद्धा ठेवणं. सम्यक ज्ञान म्हणजे तीर्थकाराचा जो काही उपदेश आहे त्याचा अभ्यास करून त्याचा अर्थ समजून घेणं. आणि सम्यक चारित्र्य म्हणजे पंचमहाव्रत आहेत त्याचं आचरण काटेकोरपणे करणं, ह्याला म्हणलं जातं त्रिरत्न. हे 3 आहेत म्हणून.
जर त्यांच्या उपदेशाचं सार बघितलं तर महावीरांनी अनेकांतवाद सिद्धांत मांडला. अनेकांतवाद म्हणजे काय, तर तुम्ही कोणत्याही गोष्टीचा एक पैलू विचारात न घेता त्याचे बाकीचे पैलू म्हणजे सर्व पैलू काय करायचे विचारात घ्यायचे आणि त्याच्यावरून निष्कर्ष काढायचा, म्हणून ह्याला अनेकांतवाद असं म्हणलं जातं. ठीक आहे. त्याच्यामुळं काय होतं तर स्वतःच्या मताविषयी दुराग्रह धरण्याची वृत्ती राहत नाही आणि इतरांच्या मतांविषयी सहिष्णुता निर्माण होते. ठीक आहे. तर अनेकांतवाद हा सिद्धांत त्यांनी मांडलेला. त्याच्यानंतर जर बघितलं तर त्यांनी जर मनुष्याचं मोठेपण हे वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो असं सांगितलं. स्त्रियांना न्याय मिळवण्यासाठी वैदिक परंपरेमध्ये बंद झालं होतं. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर बघितल्या स्त्रिया तर त्यांना ज्ञान देण्याची परवानगी होती, पण पुढं जाऊन काय झालं, स्त्रियांना त्याच्यामध्ये सहभाग नव्हता. मग काय केलं, महावीर वर्धमानांनी मात्र काय केलं तर स्त्रियांना संन्यास घेण्याचा देखील अधिकार त्यांनी दिलेला. सर्व प्राणीमात्रांवरती प्रेम करा, मनामध्ये इतरांबद्दल दया आणि करुणा असू द्या, जगा आणि जगू द्या असा उपदेश वर्धमान महावीरांनी केला दिसून येतो. तर हा झाला जैन धर्माबद्दलची माहिती. जर आपण पुढं बघितलं, आता पुढचा धर्म आहे बौद्ध धर्म. तर बौद्ध धर्माचा प्रसार भारत आणि भारताबाहेर देखील आपल्याला झालेला दिसून येतोय. तर संस्थापक जर त्याचे बघितले तर गौतम बुद्ध, ठीक आहे, सिद्धार्थ गौतम आपण म्हणतो, तर हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. तर त्यांचा जन्म आहे इसवी सन पूर्व 563, तर त्यांचा मृत्यू इसवी सन पूर्व 483. तर त्यांचा जन्म आजचं जे काही नेपाळ आहे तर नेपाळमधील लुंबिनी वनामध्ये झाला. त्यांच्या पित्याचं नाव शुद्धोधन तर आईचं नाव मायादेवी. ठीक आहे. तर गौतम बुद्धांचं जर मूळ नाव बघितलं आपण तर आपल्याला माहीत आहे सिद्धार्थ हे त्यांचं मूळ नाव होतं आणि मानवी जीवनाचं संपूर्ण ज्ञान त्यांना प्राप्त झालं म्हणून त्यांना बुद्ध असं म्हणलं जातं. ठीक आहे. तर त्यांनी मानवी जीवनामध्ये दुःख काय आहे हा प्रश्न त्यांना पडला आणि त्याचं उत्तर शोधण्यासाठी त्यांनी काय केलं, घरादाराचा त्याग केला आणि एका वैशाख पौर्णिमेला, जे काय आपण म्हणतो तर वैशाख पौर्णिमेला बिहारमधील गया शहरापासून जवळ असलेल्या उरुवेला या ठिकाणी एका पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसले आणि त्यावेळी त्यांना बोधी प्राप्त झाली. बोधी म्हणजे सर्वोच्च ज्ञान आणि पिंपळाच्या वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली म्हणून पिंपळाला काय म्हणलं जातं तर लक्षात घ्या, बोधी वृक्ष असं पिंपळाला म्हणलं जातं. तसेच उरुवेला जर आपण ठिकाण बघितलं तर उरुवेला स्थानाला बोधगया असं म्हणलं जातं. ठीक आहे. तर लक्षात घ्या, आजच्या घडीला त्याला काय म्हणलं जातं, बोधगया. आणि त्यांनी पहिलं प्रवचन जर कुठं दिलं विचारलं तर सारनाथ इथं त्यांनी पहिलं प्रवचन दिलं आहे आणि या प्रवचनामध्ये त्यांनी जो काय उपदेश केला आहे त्याला धम्म असं म्हणलं जातं आणि या प्रवचनाद्वारे त्यांनी धम्माच्या चक्राला गती दिली म्हणून या घटनेला धम्मचक्र प्रवर्तन म्हणजेच त्याला धर्मचक्र प्रवर्तन असं म्हणलं जातं. ठीक आहे. धर्मचक्र प्रवर्तन. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी 45 वर्ष चारिका केली. चारिका म्हणजे पायी फिरणं आणि त्यांनी पाली या लोकभाषेचा वापर केला उपदेशासाठी. तर बौद्ध धर्मामध्ये बुद्ध, धम्म आणि संघ, जे काय आपण म्हणतो बुद्धम शरणम गच्छामी, त्याच्यामध्ये धम्मम शरणम, तर त्या पद्धतीमध्ये बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची संकल्पना महत्त्वाची आहे. त्यालाच म्हणलं जातं त्रिशरण. ठीक आहे. त्यानंतर हे त्याला त्रिशरण. त्याच्यानंतर आर्य सत्य जर बघितले आपण तर मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी 4 सत्य आहेत, त्यांना आर्य सत्य म्हणलं जातं. तर पहिलं आहे दुःख, म्हणजे मानवी जीवनामध्ये दुःख असतं, दुःखाचं कारण, प्रत्येक दुःखाला काय कारण असतं आणि त्याचं निवारण देखील करता येतं म्हणजे दुःख निवारण. आणि प्रतिपद म्हणजे दुःख निवारण्याचा मार्ग आणि त्या मार्गालाच म्हणलं जातं अष्टांगिक मार्ग. तर तो कोणता मार्ग आहे तर शुद्ध आचरणाचा मार्ग आहे, दुःख निवारण्याचा मार्ग. तर गौतम बुद्धांनी पंचशील म्हणजे 5 नियमांचं पालन करायला सांगितलं आहे. त्या नियमांना पंचशील असं म्हणलं आहे. तर काय पहिलं, प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणं, चोरी करण्यापासून दूर राहणं, अनैतिक आचरणापासून दूर राहणं, असत्य बोलण्यापासून दूर राहणं आणि मादक पदार्थाच्या सेवनापासून दूर राहणं, ही पंचशील तत्त्व त्यांनी सांगितलेली आपल्याला दिसून येते. लक्षात घ्यायचं, पंचमहाव्रतं आपण मगाशी बघितलेली कोणाच्या बाबतीमध्ये तर आपल्या वर्धमान महावीराच्या बाबतीमध्ये आणि पंचशील जर बघितलं तर गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलेली दिसून येतात. आता बौद्ध संघ काय तर आपल्या धम्माचा उपदेश करण्यासाठी त्यांनी बौद्ध भिक्खूंचा एक संघ निर्माण केला. ठीक आहे. जे काय बौद्ध होते तर त्यांच्या भिक्खूंचा एक संघ निर्माण केला, त्याला काय म्हणलं जातं बौद्ध संघ. आणि गृहस्थ भिक्खू कोणाला म्हणलं जातं तर लक्षात घ्या, भिक्खू म्हणजे कोण, जे काही लोक आहेत किंवा बौद्ध धर्मातील लोक आहेत त्यांनी गृहस्थ जीवनाचा जर काय केला त्याग केला आणि संघामध्ये प्रवेश केला तर त्यांना भिक्खू म्हणलं जातं. तर बुद्धांप्रमाणे भिक्खू देखील चारिका करून लोकांना धम्माचा उपदेश करत आणि ज्या काही स्त्रिया होत्या, स्त्रियांचा जर संघ असला तर त्याला भिक्खुनी म्हणलं जायचं स्त्रियांना. ठीक आहे. बौद्ध धर्मामध्ये सर्व वर्णातील व जातींमधील लोकांना प्रवेश होता. लक्षात घ्या, म्हणजे समानतेच्या
तत्वावरती आधारलेला हा काय धर्म आपल्याला दिसून येते. त्यामुळंच बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केलेला आपल्याला दिसून येतो. तर जे काय अष्टांगिक मार्ग आहेत ते बघा. तर सम्यक दृष्टी त्याच्यामध्ये सांगितलं आहे 4 आर्य सत्यांचं ज्ञान, सम्यक संकल्प म्हणजे हिंसा वगैरे तत्वांचा त्याग करणं, सम्यक वाचा ठीक आहे तर निरर्थक बडबड न करणं, सम्यक कर्मांत म्हणजे प्राण्यांची हत्या, चोरी किंवा स्वैराचार्यापासून दूर राहणं, सम्यक आजीव म्हणजे उपजीविका गैरमार्गाने न करणं, त्यानंतर सम्यक व्यायाम, व्यायाम म्हणजे प्रयत्न करणं म्हणजे वाईट कर्म उत्पन्न होऊ नयेत त्याच्यासाठी प्रयत्न करणं, त्याला सम्यक व्यायाम म्हणलं आहे. त्याच्यानंतर सम्यक स्मृती म्हणजे मन एकाग्र करून लोभाचा किंवा लोभ विकारांना दूर करणं आणि आपलं चित्त योग्य त्या रीतीनं समजून घेणं. त्याच्यानंतर सम्यक समाधी म्हणजे चित्त एकाग्र करून ध्यानाचा अनुभव घेणं. ह्या सगळ्यांना अष्टांगिक मार्ग म्हणलेला आहेत. 8 मार्ग आहेत, लक्षात घ्या. तर दुःख निवारण्याचा मार्ग हे अष्टांगिक मार्गामध्ये येतं. पुढं जर बघितलं तर उपदेशाचं सार जर बघितलं गौतम बुद्धाच्या तर त्यांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आणि वर्ण वगैरेच्या आधाराने मानली जाणारी विषमता त्यांनी नाकारली. ठीक आहे. तर जन्मानं कोणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही, तर त्याच्या आचरणावरून काय ठरतं आपल्याला श्रेष्ठता किंवा कनिष्ठता ठरते. तर त्यांचं म्हणणं होतं की छोटी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते. हे त्यांचं वचन हे विख्यात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. म्हणजे प्रत्येकाला बुद्धीच्या स्वातंत्र्याचं अधिकार आहे असं त्यांचं मत होतं. तर स्वातंत्र्य आणि समता या मूल्याविषयीचं त्यांचं चिंतन दर्शवतं. त्यांनी पुरुषांप्रमाणे स्त्रियांना देखील स्वतःची उन्नती करण्याचा अधिकार आहे असा उपदेश केला. त्यांनी यज्ञासारख्या कर्मकांडाला विरोध केला. त्याच्यानंतर त्यांची जी तत्त्व आहेत प्रज्ञा, शील किंवा करुणा तर इत्यादी मूल्य मानवाचं कल्याण साधणारी आहेत. सर्व प्राणीमात्रांविषयी करुणा. ठीक आहे. तर प्रज्ञा, शील आणि करुणा ही त्यांची तत्त्व आपल्याला दिसून येतात. गौतम बुद्धांनी उपदेशलेली सहिष्णुता केवळ भारतीय समाजालाच नाही तर सर्व मानवजातीला आजही मार्गदर्शक आहेत. त्यांचं तत्त्वज्ञान हे महत्त्वाचं आपल्याला दिसून येते आज पण. पुढचा धर्म आहे लोकायत. तर बघा लोकायत किंवा त्याला चारवाक असं देखील म्हणलं जातं. तर हा विचारप्रवाह महत्त्वाचा आहे. तर त्याचा भर स्वतंत्र विचारावरती होता, लक्षात घ्या. बुद्धिप्रामाण्यवाद जो काय म्हणतो तर त्याच्यावरती त्याचा भर होता. त्यांनी वेदाचं प्रामाण्य नाकारलं म्हणजे वेद हे प्रमाण आहे हे त्यांनी नाकारलं आणि प्राचीन काळामध्ये भारतीय भूमीत नवनवीन धार्मिक विचारांचा स्रोत निर्माण होत गेलं. कालांतरानं मग आपल्याला ज्यू धर्म, ख्रिश्चन, इस्लाम आणि पारशी हे देखील भारतीय समाजामध्ये रुजलेले दिसून येतात. तर आपण एक एक करून थोडक्यात बघणार आहे. तर ज्यू धर्म जर बघितला तर हे इसवी सनाच्या 1ल्या ते 3ऱ्या शतकामध्ये केरळमधील कोचीनमध्ये आलेलं असावं असं मानलं जातं. तर ज्यू धर्माला यहुदी धर्म असं देखील म्हणलं जातं. देव एकच आहे असं त्यांचं मानणं आहे. ज्यू धर्माच्या शिकवणीमध्ये न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा ह्या गोष्टी आहेत, याच्यावरती भर दिला आहे. तर महत्त्वाचा फॅक्ट काय तर त्यांचं जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याला सिनॅगॉग असं म्हणलं जातं. ठीक आहे. सिनॅगॉग हे कोणाच्या याचं ठिकाण आहे, प्रार्थनास्थळ आहे तर ज्यू लोकांचं प्रार्थनास्थळ आहे. पुढं ख्रिश्चन धर्म तर त्याची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली आहे आणि स्थापना जर बघितली तर येशू ख्रिस्तांच्या 12 शिष्यापैकी म्हणजे स्थापना येशू ख्रिस्तांनी केली आणि त्यांचं जर 12 शिष्य जे होतं त्याच्यातलं एक श्रेष्ठ शिष्य सेंट थॉमस हे इसवी सनाच्या 1ल्या शतकामध्ये केरळमध्ये आपल्याला दिसून येतं. तर लक्षात घ्या येशू ख्रिस्ताचं जे 12 शिष्य आहेत त्यातले एक शिष्य सेंट थॉमस हे केरळमध्ये आपल्याला आलेले दिसून येतात. त्यांनी त्रिचूर जिल्ह्यातील पल्लयूर येथे सन 52मध्ये इसवी सन 52मध्ये चर्चेची स्थापना केली आणि त्यांच्या शिकवणीनुसार देखील देव एकच आहे आणि तो सर्वांचा प्रेमळ पिता आहे आणि सर्वशक्तिमान आहे. आणि जे काही येशू ख्रिस्त आहेत त्यांना देवाचं पुत्र असं म्हणलं आहे आणि ते मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आलेलं असं त्यांना मानलं जातं. म्हणजे बंधुभाव त्यांनी त्यांच्या धर्मामध्ये सांगितला जातो आहे. सर्वांवरती प्रेम केलं पाहिजे मग शत्रू असेल तरी देखील. त्यानंतर चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असं ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितलं आहे. तर बायबल हा ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ आहे आणि जे काही ख्रिश्चनांचं प्रार्थनास्थळ आहे त्याला चर्च असं म्हणलं जातं. ठीक आहे. तर ह्या गोष्टी बेसिक आहेत, आपल्याला माहीत असायला पाहिजेत. आता इस्लाम तर इस्लाम देखील एकेश्वरवाद मानणारा धर्मग्रंथ आहे म्हणजे एकच ईश्वर. तर त्यांचं प्रेषित कोण आहेत, मुहम्मद पैगंबर. तर ईश्वराचा संदेश पैगंबरामार्फत पवित्र कुराण या धर्मग्रंथामधून प्रकट झालेला आहे. तर कुराण त्यांचा धर्मग्रंथ आहे. तर इस्लाम या शब्दाचा अर्थ काय तर लक्षात ठेवायचं इस्लाम म्हणजे शांती. ठीक आहे. आणि या शब्दाचा अर्थ अल्लाला शरण जाणे असा आहे. म्हणजे अल्लाला शरण जाणं किंवा शांती हा इस्लाम धर्माचा अर्थ आहे. सर्व काळीने सर्वत्र फक्त अल्ला आहे आणि तो सर्वशक्तिमान आणि दयाळू आहे असं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. तर अल्लाची उपासना करणं हाच मानवी अस्तित्वाचा हेतू असं देखील त्याच्यामध्ये मानलेलं दिसून येतं. आयुष्यामध्ये मनुष्यानं कसं वागावं याचं मार्गदर्शन कुराण या धर्मग्रंथामध्ये त्यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. पुढं जाऊन जर बघितलं
तर याचा प्रसार जर बघितला तर कसा झाला तर भारत आणि अरबस्तानमध्ये काय होतं, पहिल्यांदा व्यापारी संबंध होतं आणि त्यामुळं अरबस्तानातील व्यापारी हे केरळच्या किनाऱ्यावरील बंदरांना भेटी द्यायचं आणि इसवी सनाच्या 7व्या शतकामध्ये अरबस्तानात इस्लामचा प्रसार झाला आणि त्याच शतकामध्ये अरबी व्यापाऱ्यामार्फत भारतामध्ये इस्लामचं आगमन झालं. त्यांचं जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याला मशीद असं म्हणलं जातं. ह्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पुढचा धर्म आहे पारशी धर्म. तर पारशी धर्म जर बघितला तर पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांचं प्राचीन काळापासून संबंध होतं. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचं नाव आहे अवेस्ता. हे वेगळं आहे बघा, अवेस्ता. ठीक आहे, कुराण आपल्याला माहीत असतं किंवा जे काय बायबल आहे माहीत असतं, पण अवेस्ता हे पारशी धर्मग्रंथाचं नाव आहे आणि ऋग्वेद आणि अवेस्ता यांच्यातील भाषेमध्ये साम्य असं म्हणलं जातं. पारशी लोक इराणच्या पारस किंवा फारस या प्रांतामधून आले म्हणून त्यांना पारशी असं म्हणलं जातं. सुरुवातीला ते गुजरातमध्ये आले. ते इसवी सनाच्या 8व्या शतकात आले असावेत असं काहींचं मत आहे. तर झरथुष्ट्र, ठीक आहे, तर झोराष्ट्रियन आपण म्हणतो. तर झरथुष्ट्र हे पारशी धर्माचे संस्थापक होते म्हणून त्याला झोराष्ट्रियन असं पण म्हणलं जातं. तर अहूर मजद या नावाने त्यांच्या देवाचा उल्लेख केला जातो. पारशी धर्मामध्ये अग्नी आणि पाणी या तत्वांना अत्यंत महत्त्व आहे. त्यांच्या देवळांमध्ये अग्नी प्रज्वलित केलेला आपल्याला दिसून येतं. त्यांच्या देवळांना अग्यारी असं म्हणलं जातं. हे लक्षात घ्या, अग्यारी. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती या 3 प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीमध्ये आपण वेगवेगळं धर्मप्रवाह या टॉपिकमध्ये बघितलेले आहेत. पुढच्या टॉपिकमध्ये काय आहे तर बघा, पुढचा टॉपिक आहे जनपद आणि महाजनपद. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करा.